आज मी वेगळा असा शिरा बनवते, ना रव्याचा शिरा ना मूग डाळीचा शिरा। तर सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। कमेंट तर नक्कीच करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा। हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिकास किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे। इथे मी घेतले आहेत, आपण जेव्हा सँडविच बनवतो तर त्याच्या कडा वरची आणि खालची ब्रेड उरते, तर त्याचं काय करायचं, तर याला मिक्सरमधनं वाटून घेतलेला आहे। गॅसवर मी एक पॅन ठेवला, त्यात 3 चमचे तूप घालते। त्यात मी काजू तळून घेणार। सर्वप्रथम काजू घालते। काजू गोल्डन ब्राउन झाले की काढून घ्यायचे। काजू झाले आहेत, याला मी बघा छान तळून झालेत। आता याला मी काढून घेते आणि त्याच तुपात मी ते ब्रेड क्रम्स भाजून घेणार छान। ब्रेड क्रम्स हा साधारणतः 2 वाटी आहे। याला आता छान मी टेस्टी अशी रेसिपी आहे, तर बनवून बघा, छान लागते खायला। हा छान भाजून झालेला आहे क्रम्स। यात मी साखर घालणार। मी साखर घालते। 1 वाटीपेक्षा कमी साखर घालते। तुम्ही जेवढी ब्रेड क्रम्स घ्याल त्याच्या अर्ध्यापेक्षा कमी साखर घाला, कारण की ब्रेड क्रम्स ऑलरेडी थोडे गोड असतात फ्लेवरला, त्यामुळे त्याच्याला पण छान मिक्स करून घेणार। आणि सोबतच आता यात 1 वाटी पाणी घालते, म्हणजे ते साखर मेल्ट होईल। थोडं थोडं पाणी घाला, याला पण छान मिक्स घाला पाणी, म्हणजे ते व्यवस्थित येईल। जास्त घातलं तर पातळ होणार। याला छान मिक्स करून घेऊया। बघा छान मी साधारणतः 1 बाउल एवढं पाणी टाकलेलं आहे। आता हा शिरा एकदम रेडी आहे होते ते घालणार। यात मी आपण जे आधी काजू भाजून घेतले होते ते टाकूया। बघा छान झालेला आहे। आता काजू घालते आणि मिक्स करून घेणार। अगदी झटपट बनणारी अशी रेसिपी आहे ही, खूप छान। आता याला सर्व करते। आता याला मी सर्व करून घेते। बघा किती छान झाली आहे। टेस्ट करा, करून बघा आणि कमेंट नक्की करा। तर पुढच्या रेसिपीपर्यंत बाय।